नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर S.D.Pagar, सहयोगी प्राध्यापक भूगोल विभाग. विद्यार्थी मित्रांनो, मराठा विद्या प्रसारक समाजाचे कॅट आर्ट, BH कॉमर्स आणि AM सायन्स पॉप्युलरली नोन ॲज GG-110 कॉलेज नाशिक यातर्फे मी आपल्या सर्वांचं या ऑनलाईन व्हिडिओ लेक्चर सिरीज मध्ये सहर्ष स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण F.Y.B.A या वर्गातील सेमिस्टर 2 चा आपला जो पेपर आहे ह्युमन जॉग्राफी म्हणजे मानवी भूगोल याचं प्रकरण क्रमांक 2 लोकसंख्या म्हणजे पॉप्युलेशन यावर चर्चा करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या 2 नंबरच्या प्रकारामध्ये पहिला जो उपघटक आहे लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे घटक, या संदर्भामध्ये मागील 5 तासापासून आपण चर्चा करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या प्रकारामध्ये एकूण 3 उपघटक आहे. या तिन्ही उपघटकाबद्दल आपण चर्चा करणार आहोत. आपण पहिला जो उपघटक आहे लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे घटक, हा घटक आपण मागील 5 तासापासून चर्चा करतो. दुसरा महत्वाचा घटक आहे लोकसंख्या संक्रमण सिद्धांत आणि शेवटचा या प्रकरणाचा घटक आहे भारतीय लोकसंख्या रचना. विद्यार्थी मित्रांनो, आपला जो पहिला घटक आहे लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे घटक, आज भाग क्रमांक 6 आहे आणि आज आपण हा पहिला घटक पूर्ण करणार आहोत. मागील 5 तासाला आपण जागतिक लोकसंख्या वितरणावर जे विविध प्रकारचे घटक परिणाम करतात या संदर्भात चर्चा केली आणि या सर्व घटकांचा विचार केला. तर विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या प्रदेशामध्ये त्या ठिकाणचा धर्म कोणता आहे, त्या लोकांची धर्म प्रणाली कोणती आहे याच्यावर आणि लोकसंख्या शास्त्रीय नैसर्गिक घटकावर त्या ठिकाणची लोकसंख्या वितरण हे अवलंबून असतं. मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो की जगात वेगवेगळे धर्म आहे. हिंदू आहे, मुस्लिम आहे, ख्रिश्चन आहे, बौद्ध आहे, यहुदी आहे, अनेक इस्लाम आहे, अनेक प्रकारचे धर्म आहेत. या प्रत्येक धर्माची एक विचार प्रणाली आहे, एक तत्वज्ञान आहे, एक शिकवण आहे. या सर्वांचा परिणाम विद्यार्थी मित्रांनो त्या प्रदेशामध्ये राहणाऱ्या लोकांच्या मानसिकतेवर होत असतो आणि अप्रत्यक्षपणे त्या ठिकाणच्या लोकसंख्या वाढीवर आणि वितरणावर होत असतो. म्हणून ज्या प्रदेशामध्ये विविध प्रकारचे विविध धर्माचे लोक राहतात त्यावेळेला साहजिकच अशा ठिकाणी लोकसंख्या वितरण थोडं संमिश्र प्रकारचे असतं किंवा त्याची आपल्याला एकंदरीत मानसिकता कळत नाही. पण ज्या ठिकाणी लोक एकाच धर्माचे अधिक आहे म्हणजे एका धर्माचं प्राबल्य आहे अशा ठिकाणी मात्र लोकसंख्या वितरणामागे त्या ठिकाणच्या धर्माचं तत्वज्ञान असेल, धर्माची शिकवण असेल, एखादी धर्माची विचारसरणी असेल याचा परिणाम जाणवतो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, हा घटक लोकसंख्या वितरणावर अभ्यास करत असताना अत्यंत महत्वाचा मानला जातो. आणि नैसर्गिक कारणामध्ये 2 महत्वाच्या गोष्टी आहेत. एक नैसर्गिक लोकसंख्या वाढ आणि दुसरा आहे स्थलांतर. या दोन्ही घटकाचा सुद्धा परिणाम एखाद्या प्रदेशामधील लोकसंख्या वितरणावर, लोकसंख्या वाढीवर किंवा लोकसंख्या कमी होण्यावर होत असतो. याचा विचार आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आता बघा, काही प्रदेशामध्ये स्वयंसंरक्षणासाठी म्हणजे विविध धर्माच्या याच्यामध्ये काही स्थानिक तेढ असतात, काही वाद असतात, काही त्यांच्यामध्ये थोड्या प्रमाणामध्ये विचार प्रणालीमध्ये थोडी भिन्नता असल्यामुळं त्यातून वाद होत असतात. त्याच्यामुळे काय होतं, अनेक प्रदेशामध्ये जे एका धर्माचे लोक जे आहेत ते संरक्षणासाठी, स्वयं संरक्षणासाठी एका ठिकाणी स्थिर होण्याची, स्थायिक होण्याची, केंद्रित होण्याची एक प्रवृत्ती जगामध्ये आढळते. अनेक देशात याच्यातूनच काही प्रदेशामध्ये मुस्लिम धार्जिन देश तयार झाली, काही ठिकाणी जे जू धर्मीय देश तयार झाली, काही ठिकाणी ख्रिश्चन धर्मीय देश तयार झाली, काही ठिकाणी हिंदू धर्मीय आहेत, हे सर्व काही ठिकाणी बौद्ध धर्मीय आहेत. आणि याच्यामुळे काय होतं, त्या एखाद्या प्रदेशामध्ये एकाच धर्माचे लोक आल्यामुळं साहजिकच त्या ठिकाणच्या लोकसंख्या वितरणावर त्या धर्माचा पगडा असतो. त्या लोकसंख्येचं वाढ, कमी होणं, वाढणं या सर्वांवर प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्या धर्माचा परिणाम पडत असतो. म्हणून हा घटक अभ्यासणं खूप महत्वाचं आहे. एकदा आपण सर्व जे घटक आहेत आज ज्याची आपल्याला चर्चा करायची आहेत, धार्मिक घटक आणि लोकसंख्या शास्त्रीय घटक, या 2 घटकावर आपण आज चर्चा करणार आहोत. आणि धार्मिक घटकामध्ये 3 प्रमुख घटक आहे. एक म्हणजे बहुपत्नीत्वाची पद्धत आहे, दुसरं विधवा विवाह पद्धत आहे, तिसरं धर्म आणि परंपरा. तर लोकसंख्या शास्त्रीय घटकामध्ये 2 घटक महत्वाचे आहे. एक नैसर्गिक वाढ आहे आणि दुसरा आहे स्थलांतर. या दोन्ही घटकांचा परिणाम हा एखाद्या प्रदेशामधील लोकसंख्या वितरण होत असतो. पहिल्यांदा आपण त्या ठिकाणी लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे जे धार्मिक घटक आहे त्यावर चर्चा करूया. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, मी आत्ताच सांगितलं की याच्यामध्ये बहुपत्नीत्वाची पद्धत असेल, विधवा विवाह पद्धत असेल, धर्म आणि परंपरा या सर्वांचा एकत्रित परिणाम एखाद्या प्रदेशामध्ये कोणत्या धर्माचे लोक राहतात
या ठिकाणी होत असतो. आणि याच्यामध्ये पहिला घटक आपण सुरुवातीला चर्चा करूया. लोकसंख्याशास्त्रीय घटकामध्ये सुद्धा 2 घटक आहे. मी आधीच सांगितलं, नैसर्गिक वाढ आहे, स्थलांतर आहे. आपण आता सुरुवातीला धार्मिक घटक जे आहेत त्याच्यामधला पहिला जो घटक आहे तो घेऊया, बहुपत्नीत्वाची पद्धत. बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक धर्मामध्ये विचार प्रणाली आहे, विचारसरणी आहे, ते तत्वज्ञान आहे, प्रथा आहे, रूढी आहेत. याच्यामध्ये आपल्या हिंदू धर्माच्या बद्दल मी बोलतो की हिंदू धर्मामध्ये अजूनही बालविवाह मोठ्या प्रमाणात होतात. तुम्ही बघा ग्रामीण भागामध्ये किंवा ट्रायबल एरियामध्ये गेला तर त्या ठिकाणी तुम्हाला कळेल की आजही बालविवाह पद्धत, तसं कायद्याने याला बंदी आहे तरी सुद्धा बालविवाह होतात. आणि याच्यामुळे काय होतं विद्यार्थी मित्रांनो, जे विशेषतः ज्या ठिकाणी अज्ञान अधिक आहे, निरक्षरता अधिक आहे, अशा ठिकाणी आजही या लोकांना लोकसंख्या वाढीचा दुष्परिणाम कळत नसल्यामुळं, एक जाणीव नसल्यामुळे, एक सामाजिक जाणीव नसल्यामुळं त्या ठिकाणी आजही बहुपत्नीत्वासारखे त्या ठिकाणी प्रथा पाडली जाते, बालविवाहासारखे त्या ठिकाणी प्रथा पाडल्या जाते. आणि त्याच्यातून काय होतं विद्यार्थी मित्रांनो, की अपत्य संख्या वाढते. जितका प्रजे उत्पादनाचा कालावधी जास्त मिळेल तितक्या प्रमाणामध्ये लोकसंख्या वाढते. बहुपत्नीत्व ही पद्धत अशी आहे की एक जो पुरुष असतो तो एकापेक्षा अधिक त्या ठिकाणी पत्नी करत असतो. त्याच्यामुळं 2 बायका त्याला असेल, 3 बायका असेल, प्रत्येकीला 2 किंवा 3 मुलं होत असतात. एकंदरीत त्या कुटुंबाचा आकार वाढत जातो आणि त्याचा परिणाम विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणी होत असतो. म्हणून ही सुद्धा एक प्रथा आहे अनेक समाजामध्ये, फक्त एकाच धर्मामध्ये नाही, जगामध्ये अनेक धर्मामध्ये, मुस्लिम धर्म असेल किंवा हिंदू धर्म असेल किंवा बौद्ध धर्म असेल, या अनेक धर्मामध्ये अशा प्रकारच्या प्रथा आहेत आणि त्या प्रथांचा अप्रत्यक्ष परिणाम हा तेथील लोकसंख्या वाढीवर होत असतो. म्हणून एखाद्या प्रदेशामध्ये कोणत्या धर्माचे लोक राहतात त्यावर त्या ठिकाणची लोकसंख्या वाढ अवलंबून असतं, त्या ठिकाणचं वितरण अवलंबून असतं. या उलट इथं मी तुम्हाला सांगतो की ख्रिश्चन धर्मामध्ये विशेषतः आजही त्या ठिकाणी आपण बघितलं, अभ्यास केला तुमच्या सहज लक्षात येईल की अशा प्रकारच्या बालविवाह असेल, बहुपत्नीत्व प्रथा असेल, या त्या ठिकाणी नाहीच आहे. म्हणजे अपवादात्मक एका ठिकाणी असू शकेल, पण शक्यतो जागतिक स्तरावर जो अभ्यास झाला त्यातून स्पष्ट होतं की ख्रिश्चन धर्मामध्ये अशा प्रथा खूप कमी आहे. म्हणून बघा त्या ठिकाणी लोकसंख्या वाढीचा दरही कमी आहे. जर तुम्ही मागील एक 30 वर्षाचा आढावा घेतला ना विद्यार्थी मित्रांनो, जागतिक स्तरावर असं दिसून आलेलं आहे की ज्या ठिकाणी मुस्लिम धर्मीय लोकसंख्या आहे अशा प्रदेशामध्ये लोकसंख्या वाढीचा दर हा इतर धर्माचं प्राबल्य असलेल्या प्रदेशापेक्षा, देशांपेक्षा जास्त आहे. म्हणजे या ठिकाणी बघा प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे लोकसंख्या वाढीवर, त्या ठिकाणच्या वितरणावर, त्या ठिकाणच्या धर्माचा जो आहे, कोणत्या धर्माचे लोक आहे, त्यांची विचार प्रणाली काय आहे, त्यांचं तत्वज्ञान काय आहे, याचा परिणाम होत असतो. म्हणून हा एक अत्यंत महत्वाचा घटक या ठिकाणी आहे. मी आता सांगितले की अशा प्रकारे आपल्याला धर्माचा जास्त प्रभाव किंवा बहुपत्नीत्व असेल, बालविवाह असेल, असं आपल्याला ख्रिश्चन धर्मामध्ये आढळत नाही. म्हणून या धर्माचे लोक ज्या ठिकाणी असतात त्या ठिकाणी तुलनेनं याची तीव्रता कमी असते. दुसरा एक महत्वाचा घटक आहे विवाह पद्धत, विधवा विवाह पद्धत. आता ही सुद्धा ज्या ज्या धर्मामध्ये, ज्या ज्या समाजामध्ये विधवा विवाह पद्धत आहे त्या त्या ठिकाणी साहजिकच अपत्य निर्मिती जी आहे, अपत्य प्राप्ती जी आहे, त्याचं प्रमाण त्या ठिकाणी वाढतं आणि त्याचा परिणाम तिथल्या लोकसंख्या वाढीवर होतो. लोकसंख्या वाढ झाली की लगेच त्या ठिकाणी लोकसंख्येचं वितरण होतं. परंतु ज्या धर्मामध्ये अशा प्रथा नाही त्या धर्मामध्ये साहजिकच अपत्य निर्मिती जी आहे त्याचं प्रमाण कमी असतं, कुटुंबाचा आकार त्या ठिकाणी लहान असतो. परिणामी अशा ठिकाणी लोकसंख्या वाढीचा वेग हा कमी असतो आणि पर्यायानं लोकसंख्या वितरणामध्ये सुद्धा त्या ठिकाणी फारसा बदल पडत नाही, हे या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे. धर्म आणि परंपरा. बघा मी आधी सांगितलं की प्रत्येक धर्मामध्ये काही शिकवण आहे आणि त्या शिकवणीचा, त्या तत्वज्ञानाचा परिणाम हा त्या ठिकाणी राहणाऱ्या लोकांच्या मनावर होत असतो. तिथल्या प्रथा, रूढी, परंपरा या सर्व त्या धर्माच्या अनुसरून घडत असतात आणि म्हणून त्या धर्मामध्ये कशा प्रकारे शिकवण दिली आहे, कशा प्रकारे त्याचं तत्वज्ञान आहे, याचा परिणाम तिथल्या लोकांवर होत असतो. आणि परत याच्यातूनच काही धर्मामध्ये लोकसंख्या वाढली जाते तर काही धर्मामध्ये तुलनेनं लोकसंख्या कमी असते. म्हणून या ठिकाणी लक्षात ठेवा की कोणत्या धर्माची लोक त्या प्रदेशात राहतात यानुसार त्या ठिकाणच्या लोकसंख्येचं वितरण हे बदलत असतं. याचा परिणाम, त्या तत्वज्ञानाचा परिणाम, त्या विचार प्रणालीचा परिणाम, त्या धार्मिक तत्वज्ञानाचा परिणाम त्या ठिकाणी जी लोक राहतात त्यांच्या कुटुंब नियोजनाच्या मानसिक होतात. काही धर्मामध्ये कुटुंब नियोजन करणं हे एका प्रकारे नकारात्मक कार्य मानलं जातं. म्हणजे त्याला
विरोध केला जातो. परिणामी कुटुंबाचा आकार हा वाढत राहतो, कुटुंबामधले अपत्यांची संख्या वाढते, त्यामुळे पर्यायाने लोकसंख्या वाढते आणि त्याच्यातून तिथलं लोकसंख्येचं वितरण बदलत असतं. म्हणून हे सुद्धा महत्वाचं आहे, धर्म कोणता आहे, धर्माची शिकवण काय आहे, त्या धर्माच्या प्रथा काय आहे आणि त्या धर्मानुसार ती लोक कशा प्रकारे वर्तन करत असतात याच्यावर आपण आपलं असतं. म्हणून ज्या ज्या धर्मामध्ये लोकसंख्या नियोजनाला, कुटुंब नियोजनाला विरोध केला जातो किंवा तशा प्रकारे सांगितलं जातं, दुर्दैवानं अशा प्रकारे प्रत्यक्ष कुठेही असं बोध नाही, कोणत्याही धर्मग्रंथामध्ये असं नाही, परंतु अनावधाने म्हणा किंवा अनिष्ट किंवा अंधश्रद्धेमुळे म्हणा, अज्ञानामुळे अशा प्रकारे त्या धर्मामध्ये जी मूळ शिकवण दिली आहे त्या शिकवणीपासून बऱ्याच वेळेला समाजात दूर जातो, अंधानुकरण करत असतो, काही तत्व जे आहे काही त्याचा चुकीचा अर्थ मानला जातो आणि त्याचा परिणाम विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणच्या लोकसंख्या वाढीवर होत असतो. लोकसंख्या वाढते आणि परिणामी त्या ठिकाणच्या लोकसंख्येचं वितरण सुद्धा वाढतं, हे या ठिकाणी लक्षात घेणं महत्वाचं आहे. म्हणून धर्म आणि परंपरा याचं तत्वज्ञान आणि त्याचा संबंध, मग कुटुंब नियोजन असेल, कुटुंबाचा आकार असेल, आपत्ती कुटुंबाचा साधारण एकंदरपणे कुटुंब कशा प्रकारे असावं या संदर्भामध्ये त्याचा पगडा असेल, हे सर्व त्या ठिकाणच्या धर्म आणि त्या धर्मानुसार वर्तन करणाऱ्या लोकांच्या मानसिकतेवर अवलंबून असतं, हे या ठिकाणी लक्षात ठेवलं पाहिजे. यानंतर दुसरा महत्वाचा घटक आहे लोकसंख्याशास्त्रीय घटक. आता विद्यार्थी मित्रांनो हे दोन्ही घटक अत्यंत महत्वाचे. नैसर्गिक लोकसंख्या वाढ, आपल्याला माहिती आहे नैसर्गिक लोकसंख्या वाढ कशा प्रकारे काढली जाते की त्या ठिकाणचा जन्मदर काय आहे आणि मृत्यूदर काय आहे. जन्मदर आणि मृत्यूदर याच्या फरकातून त्या ठिकाणची नैसर्गिक वाढ ही काढली जाते आणि ज्या ठिकाणी हा फरक जास्त आहे त्या ठिकाणी साहजिकच लोकसंख्या वाढते. जागतिक वितरणामध्ये ज्या प्रदेशामध्ये अशा प्रकारची नैसर्गिक लोकसंख्या वाढ जास्त आहे अशा ठिकाणी लोकसंख्या वाढते आणि तिथल्या लोकसंख्या वितरणामध्ये फरक पडतो. विशेषतः आशिया आणि आफ्रिका खंडामध्ये हे दिसून येतं. बघा विद्यार्थी मित्रांनो की जन्म आणि मृत्यू यांच्यातील फरकामुळे जी लोकसंख्येची वाढ होते त्याला आपण नैसर्गिक लोकसंख्या वाढ असं म्हणतो. ही एक साधी व्याख्या आहे. मी भारताचं उदाहरण या ठिकाणी देतो तुम्हाला की कशा प्रकारे नैसर्गिक वाढ कशी काढली जाते. बघा भारतामध्ये 2011च्या आकडेवारीनुसार जन्मदर आपला होता दर 1023 लोक, म्हणजे दर 1000 लोकांमध्ये 23 इतका होता आणि मृत्यूदर याच ठिकाणी दर 1000 लोकांमध्ये फक्त 5.4 इतका होता. म्हणजे जर आपण जन्मदर लक्षात धरला आणि मृत्यूदर लक्षात धरला तर या दोघांमधला फरक किती आहे 17.8. म्हणजे ही 17.8% म्हणजे जवळपास 18 मुलं त्या दर 1000 लोकसंख्येमध्ये वाढत जातात. नैसर्गिक वाढ ही दर 18 आहे. म्हणजे बघा ज्या ठिकाणी अशी नैसर्गिक वाढ जास्त असेल अशा ठिकाणी लोकसंख्या प्रचंड होते. या तुलनेने आणखी एक उदाहरण देतो मी. हा फरक बघा विकसित देशामध्ये मी डेन्मार्कचं उदाहरण या ठिकाणी देतो मी तुम्हाला की डेन्मार्क मध्ये अशा प्रकारे जर आपण आकडेवारी पाहिली 1916ची आकडेवारी मी घेतो, जन्मदर किती होता दर 1000 10.8 आणि मृत्यूदर किती होता 9.2. बघा या दोघांमधला फरक फक्त 1.6 आहे आणि आपल्याकडे तो फरक किती आहे 17.8. म्हणून बघा एखाद्या प्रदेशामध्ये लोकसंख्येची नैसर्गिक वाढ काय आहे याच्यानुसार त्या ठिकाणची लोकसंख्या वाढ किंवा कमी होत असते. आणि म्हणून अनेक विकसित देशामध्ये जन्मदर आणि मृत्यूदर यामधला फरक अत्यंत कमी आहे, की बहुधा काही ठिकाणी तो इक्वल आहे. त्याच्यामुळे नैसर्गिक लोकसंख्येची वाढ त्या ठिकाणी अत्यंत कमी आहे. पर्यायानं तुलनेनं जर आपण आशिया आणि आफ्रिका खंडातील काही देशांचा विचार केला तर विद्यार्थी मित्रांनो ही वाढ प्रचंड आहे. आणि म्हणून या देशांमध्ये लोकसंख्या वाढीचा वेग जास्त आहे, लोकसंख्येची वाढ जास्त होते आणि परिणामी त्याचा परिणाम त्या ठिकाणच्या लोकसंख्या वितरणावर होत असतो. त्याचं रिफ्लेक्शन आपल्याला लगेच दिसतं. म्हणून हा सुद्धा घटक अत्यंत महत्वाचा मानला जातो. पुढचा महत्वाचा घटक आहे स्थलांतर. बघा विद्यार्थी मित्रांनो स्थलांतर सुद्धा खूप महत्वाचं आहे. आता आपण स्थलांतर कशाला म्हणतो, सोपी व्याख्या आहे विद्यार्थी मित्रांनो की वास्तव्याचं ठिकाण म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही राहतात किंवा कोणी राहत असेल मानव, जर तो ते ठिकाण सोडून तो व्यक्ती असेल किंवा त्याचा कुटुंब असेल एखादा गट असेल हा दीर्घकाल तो प्रदेश सोडून दुसऱ्या प्रदेशामध्ये राहण्यासाठी गेला असेल तर त्या हालचालीला त्या प्रक्रियेला आपण मानवी स्थलांतर किंवा स्थलांतर असं साधं आहे. त्याला अनेक कारण असेल. कधी कधी स्थानिक परिस्थिती त्या ठिकाणी अनुकूल नसल्यामुळे
त्रास होत असल्यामुळे म्हणा, किंवा एखाद्या प्रदेशामध्ये रोजगाराच्या संधी चांगली आहेत, रोजगार उपलब्ध होत असेल, किंवा याच्यासाठी आपण जातो आणि मग याच्यातून स्थलांतराची प्रक्रिया घडत असते आणि त्याचा परिणाम त्या ठिकाणच्या लोकसंख्या वितरणावर होत असतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, मी आता सांगितलं की ज्या भागातून लोक दुसरीकडे जातात त्या भागात लोकसंख्या कमी होते आणि ज्या प्रदेशामध्येही लोक राहायला जातात अशा ठिकाणी लोकसंख्या वाढते. म्हणजे दोन्ही प्रदेशातला लोकसंख्या वितरणामध्ये फरक पडतो. याला एकमेव कारण आहे ते म्हणजे स्थलांतर. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की आंतरराष्ट्रीय स्तरावर असं घडतं. म्हणजे पहिलं महायुद्ध असेल, दुसरं महायुद्ध असेल, इराण इराक महायुद्ध असेल त्या ठिकाणी, किंवा मग इथिओपिया मधलं त्या ठिकाणी काही स्थानिक प्रश्न असेल, याच्यामुळं किंवा भारत पाकिस्तानचं फाळणीच्या काळामध्ये अशा प्रकारे झालं, भारत बांगलादेशाच्या काळात झालं, श्रीलंकेमधून काही भारतामध्ये आले. म्हणजे अशा प्रकारे हे चालूच असतं. आणि हे स्थलांतर ज्या ज्या ठिकाणी जास्त घडतं अशा ठिकाणी ज्या प्रदेशातून लोक जातात तिथलं वितरण बदलतं आणि ज्या प्रदेशामध्ये लोक येतात तिथलं वितरण बदलतं. आणि हे आंतरराष्ट्रीय स्तरावर घडतं असं काही नाही, स्थानिक पातळीवर सुद्धा घडतं. मी तुम्हाला भारतातले एक दोन उदाहरणं देतो, त्यावरून तुमच्या सहज लक्षात येईल. बघा कोकणामध्ये तसं बघितलं तर रोजगारात संधी कमी आहे. म्हणजे फार मागच्या 30-40 वर्षाचा जर तुम्ही अभ्यास केला तुमच्या सहज लक्षात येईल की लोकसंख्या कोकणाची कमी होत आहे. ही लोक रोजगाराच्या निमित्तानं, शिक्षणाच्या निमित्तानं, कायमस्वरूपी वास्तवाच्या निमित्तानं मुंबई आणि मुंबईचे जे उपनगर आहेत त्या ठिकाणी स्थायिक झालेले आहेत. याचा परिणाम काय झाला, मुंबईची लोकसंख्या वाढत गेली आणि दुसऱ्या बाजूला आपल्याकडे कोकणाची लोकसंख्या कमी झाली. अशाच प्रकारची परिस्थिती विदर्भ असेल, मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्रातील काही धुळे, जळगाव सारखे त्या ठिकाणी जिल्हे असेल, या ठिकाणची लोक कामानिमित्त पुणे असेल, नाशिक असेल, औरंगाबाद असेल या ठिकाणी गेले आणि तिथं ते स्थिर झाले, तिथं स्थायिक झाले. म्हणजे त्यांनी स्थलांतर केलं एका प्रकारे. आणि यामुळं काय झालंय, ही जी प्रमुख मी शहरं सांगितली, नाशिक असेल, पुणे असेल, औरंगाबाद असेल, या ठिकाणी मागच्या 15-20 वर्षामध्ये प्रचंड लोकसंख्या वाढली. नगर असेल, उपनगर असेल, कामगार वस्त्या असेल, याच्यात प्रचंड वाढ झाली. आणि दुसरीकडे बघा ज्या प्रदेशामधून मराठवाडा असेल, विदर्भ असेल, धुळे असेल, जळगाव असेल, नंदुरबार असेल, या ठिकाणी तुलनेनं लोकसंख्या कमी वाढली. म्हणजे काय झालं, स्थलांतर या प्रक्रियेचा परिणाम विद्यार्थी मित्रांनो त्या ठिकाणच्या लोकसंख्या वितरणावर झालेला आहे आणि भविष्यात सुद्धा होत राहील. म्हणून हा सुद्धा घटक अत्यंत महत्वाचा आहे. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण थांबूया. पुढच्या तासाला आपण जागतिक लोकसंख्येचं वितरण जे आहे ते आपण, म्हणजे कोणत्या ठिकाणी जास्त लोकसंख्या आहे, कोणत्या ठिकाणी मध्यम आहे, कोणत्या ठिकाणी कमी आहे आणि त्या मागचे सर्वसाधारण कारण काय आहेत यावर आपण चर्चा करूया. तोपर्यंत मी थांबतो. धन्यवाद.